आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33। नाटाळ फाटा ते रामेश्वर मंदिर रोडवर आंदोलन करण्यात आलं। रस्त्यांच्या झालेल्या दुरवस्थेमुळे ग्रामस्थांचे हाल होत आहेत। एसटी सेवा देखील ठप्प झाली आहे, त्यामुळे संतापलेल्या ग्रामस्थांनी खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण केलं। नाटाळ फाटा ते रामेश्वर मंदिर रोड खड्डेमय झाल्याने मोठी गैरसोय होते, त्यामुळे इथं एसटी जात नाही। भल्या मोठ्या खड्ड्यात ग्रामस्थांनी वृक्षारोपण करत संताप व्यक्त केलाय। तसेच गणेशोत्सवापूर्वी ठोस उपाययोजना न केल्यास उपोषणाचा इशारा दिलाय। या आंदोलनास प्रदीप सावंत, नाटाळ शिवसेना नेते, शाखा प्रमुख सचिन सावंत, अभिषण सावंत, गजानन पाटकर, युवासेना शाखा प्रमुख लक्ष्मीकांत लाड, सचिन खांदारे, महिला विभाग प्रमुख अनिशा सावंत, गणेश सावंत, जितेंद्र सावंत, बापू पांग, रमेश नाटळकर, अनिल सावंत, नागेश बोडेकर, शंकर पाटकर, निलेश परब, विकास सावंत, निलेश सावंत ग्रामस्थ उपस्थित होते। व्यावसायिक आहे सचिन खांदारे, नाटळगावचा ग्रामस्थ आहे। या ठिकाणी या रस्त्यांची परिस्थिती बघितली तर खूप भयावह आहे। इकडे आम्ही रोड टॅक्स भरतो, पण या रस्त्यांची परिस्थिती अशी असेल तर आम्ही धंदा पाणी करू शकत नाही। या रस्त्यांमध्ये भाडी मारू शकत नाही, आम्ही फिरू शकत नाही। रस्त्यांमध्ये रस्ते पूर्ण बिकट परिस्थिती झाली आहे। रस्त्यांची खड्डे आहे, सगळे पूर्ण रस्ता खड्डेमय आहे, त्यामुळे आम्ही या ठिकाणी गाडी चालू शकत नाही। या रस्त्याचा ये जा करण्यासाठी वापर करू शकत नाही। याच्यावर काहीतरी सरकारने त्वरित आपले यंत्रणा हलवावी ही आमची इच्छा आहे। ओके, दुसरं बापू दिनांक 4 ऑगस्ट रोजी आपण तहसीलदारमध्ये माननीय उप अभियंता जिल्हा परिषद यांच्याकडे कणकवली यांच्याकडे आपण निवेदन दिलेलं होतं आणि त्यानुसार त्यांना आपण मुदत देऊन देखील त्यांनी 13 तारीखपर्यंत मुदत देऊन देखील त्यांनी काही हालचाल केली नाही किंवा काही उपाययोजना केली नाही। आणि त्यानुसार आपण निवेदनात ज्याप्रमाणे आपण म्हटलेलं त्या हिशोबाने आपण आज हे शांत स्वरूपाचे आंदोलन केलेले आहे। परंतु आज 2 वर्ष झाली प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये हा रस्ता मंजूर आहे। वारंवार रामेश्वर मंदिरच्या इथे देखील गेल्या वर्षी सुद्धा पावसाच्या पाण्यामुळे, पुरामुळे तेथील साईड पट्टी जी होती ती खचली होती। त्यावेळी देखील ग्रामस्थांनी स्वमेहनतीने ती साईड पट्टी पूर्णपणे बांधली होती। यावर्षी देखील सेम प्रॉब्लेम झालेला आहे, परंतु यावर्षी अजिबात शासनाने त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे। जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा जिल्हा परिषद असतील, आज 5 वर्ष झाली जिल्हा सदस्य निवडून येऊन त्यांनी सुद्धा इकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे। आणि आता या नाटाळ गावातल्या सर्व ग्रामस्थांची अशी मागणी आहे की हा जर रस्ता येत्या गणपतीपर्यंत जर झाला नाही तर आता एसटी सुद्धा बंद आहे। त्याच्यामुळे जर पुढच्या वाहनं जर मोहळात जाणार नसतील तर मग ग्रामस्थांना उग्र स्वरूपाचे आंदोलन यापुढे करण्यात येईल। आज नाटाळ गावात हे आंदोलन करण्याचा पर्याय म्हणजे वेळेवर त्यांना जाग देऊन सुद्धा, पत्रव्यवहार करून सुद्धा हे त्यांनी काम केलेलं नाही आहे। म्हणून शेवटचा पर्याय म्हणून हे आंदोलनचं आम्ही पाऊल उचललेलं आहे आणि ते पण शांततेत आम्ही करणार आहोत। जर यांनी ह्या 4 दिवसात याचा निर्णय नाही घेतला तर उग्र पद्धतीत आंदोलन केलं जाईल तहसीलदार ऑफिसला। 4 ऑगस्टला आपण सिंधुदुर्ग जिल्हा परिषद बांधकाम विभाग कणकवली येथे निवेदन दिलं त्यांना आणि त्यांना 14 तारीखपर्यंतची मुदत दिली होती। 14 तारीखपर्यंत हे आमच्या गावच्या रस्त्याची अवस्था आहे ती खड्डे आहेत, निदान तात्पुरती व्यवस्था खड्डे बुजवण्याचं काम करा अशा प्रकारचं आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं। पण 14 तारीखपर्यंत त्यांनी पूर्ण दुर्लक्ष केलं आणि त्यानंतर आम्ही सांगितल्याप्रमाणे आज इथे 14 ऑगस्टला आज इथे आम्ही आंदोलनाचा अंगीकार स्वीकारला आहे। आपण जर 25 वर्षाचा इतिहास पाहिल्याच्या नंतर आपण 25 वर्ष बघतोय या गावामध्ये बाहेरचं उपरं नेतृत्व कोणतरी येऊन इकडे करतायत, बकेडे करतायत। त्याला आपले काही लोक आपल्या गावचे पण जबाबदार आहेत।
गावचे गावणगे जे आहेत ते स्वतः तिथे सहभागी होऊन गावाची कशी विल्हेवाट लागते आहे ते आपण प्रत्यक्ष आपण सर्वांनी आता वर्षभर पाहतोच आहोत. तरी पण हे जे रस्त्यांची अवस्था आहे, धाकटेमूळ असेल, थोरलेमूळ असेल, इकडचं नाटळ फाटा ते रामेश्वर मंदिर असेल, राजवाडी फाटा ते रामेश्वर मंदिर असेल, या 2 वर्ष आम्हाला सातत्याने सांगतात की त्या PM फंडातनं CM फंडातनं मंजूर झाला आहे, परंतु त्या ह्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची हालचाल नाही आहे. तरी पण आम्ही एक अशा प्रकारची सूचना करतोय की जर त्यांनी या 8 दिवसात आम्हाला आमच्या म्हणण्याप्रमाणे जर काम करून दिलं नाही तर उग्र प्रकारचं एक भव्य दिव्य असं आंदोलन आम्ही तालुक्याच्या ठिकाणी आम्ही करू. आणि आमच्या ज्या गावच्या लोकांच्या समस्या आहे, मग एसटी असेल, ST बंद आहे, कॉलेजमध्ये जाणारी मुलं, शाळेमध्ये जाणारी कशा प्रकारे जाणार, कशी जाणार, काय करणार, जी आमची आजारी माणसं असतात, ये जा करणारी माणसं असतात, त्यांची हालत काय, रिक्षावाल्यांची हालत काय, याचा सर्व विचार करून त्यांनी ताबडतोब तिथे कार्यवाही करावी. नाहीतर आम्ही आमचं हत्यार आम्ही उगारलं आहे ते आम्ही निश्चितपणाने तिथपर्यंत धडक देण्याचा आम्ही पूर्णपणे बजावू असं मी आपल्याला सांगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. तारीखला दिलेल्या निवेदनाप्रमाणे आपल्या नाटळ गावच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने इथे रस्त्यावर झाडं लावण्याची आम्ही इथे आंदोलन करत आहोत. हे आंदोलन करण्याचं मुख्य कारण म्हणजे नाटळ गावात हा तालुक्यातला एक मोठा गाव आहे. या गावामध्ये 3,000 ते 3100 अशी लोकसंख्या असूनही आमच्या गावातून सर्व प्रकारचा टॅक्स कर जाऊनही आम्हाला हे रस्त्याची एवढी परिस्थिती बिकट झालेली आहे की लहान मुलं किंवा शाळेत जाणारी, कॉलेजला जाणारी माणसांना किंवा वयोवृद्ध लोकांना इथे डॉक्टरकडे जाण्यासाठी पण रस्ता नाही. आम्ही 17 तारीखला पुन्हा एकदा एक आंदोलन छेडणार आहोत. त्या आंदोलनामध्ये नाटळच्या मल्हारी पुलाच्या पुढे एकही ST सोडू देणार नाही. याची सर्व जबाबदारी शासनाची राहील, या येथील स्थानिक प्रशासनाची राहील. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.